आज पूर्ण भिवंडीमध्ये टोरेंट पॉवर ही कंपनी है, त्यामुळे पूर्ण भिवंडी त्रस्त झालेली आहे। कारण का त्याच्यामुळे आज भिवंडीचे जे रोजगार आहेत, आज भिवंडी पॉवरलूम मध्ये ज्याचं वर्षानुवर्ष त्यांचं नाव चालू आहे, सगळ्यात जास्त महाराष्ट्रात पॉवरलूम बिझनेस भिवंडीमध्ये आहे। त्या भिवंडीमध्ये आज लोक पॉवर लूम सोडून आज दुसऱ्या प्रांतात का दुसऱ्या ह्याच्यात जातात, निघून चाललेले आहेत। म्हणून भिवंडीची लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत टोरेंट पॉवरच्या विरोधात। कारण का टोरेंट पॉवरचं जे विजिलन्स आहे, कोणाला काही पण ठोकून द्यायचं, घरा घर असेल साधं, एक लाईट दोन पंखे काहीतरी असतील तर दोन लाईट पंखे असतील, तरी पण त्यांना डायरेक्ट 1 लाखाची 2 लाखाची 5 लाखाची विजिलन्स, कुठली वायर वरतून गेली असेल तरी, म्हणजे लोकांच्या मनात ज्या खोट्या विजिलन्स करतात त्या विजिलन्स पण टोरेंट पॉवर करते। त्यामुळे पूर्ण जनता आणि पॉवर, एक गरीब व्यक्ती आहे त्याला समजा 12,000-10,000 पगार असेल, पण त्याचं बिल 2 ते 3,000 कधी 4,000 बिल येते, तो आपला रोजगार म्हणजे आपलं घर कसं चालवेल, आपला परिवार कसं चालेल, आपल्या मुलाबाळांना शिक्षण कसं देईल, अशी अवस्था झालेली आहे। म्हणून गेल्या पण 14 तारखेला मोठा भव्य मोर्चा टोरेंटच्या विरोधात आलेला आहे। ह्याच्यानंतर पण आज पण एक मोर्चा भिवंडीत आहे, वारंवार मोर्चे टोरेंटच्या विरोधात येत आहेत। आमचं म्हणणं एवढंच आहे का अशा जे मनमानी कारभार करणाऱ्या टोरेंटसाठी शासनाकडे आम्ही दखल करतो का, ती टोरेंट कंपनी आहे ती लवकरात लवकर हटवण्यात यावी, आणि त्याच्याबद्दल एक कुठली दुसरी चांगली कंपनी का त्याच्यावर कुठली इन्क्वायरी लावून एक चांगला मना म्हणजे भिवंडीकरांना एक चांगलं समाधानकारक असं काहीतरी शासन करून देईल, आणि आम्हाला भिवंडीकरांना त्याच्याबद्दल टोरेंटबद्दल मुक्तता भेटेल अशी आम्ही विचार करून आज इथे आंदोलन केलेलं आहे। हिंदीमध्ये बोलतो का आता? मी म्हणते तुला एकच आहे ना, ओके तू बोल हिंदीमध्ये होतं ना, तू पण इतकं हिंदी चांगली येते ठीक। आज भिवंडी में जो टोरेंट पावर कंपनी है उसका अत्याचार बहुत बढ़ गया है, क्योंकि लोगों को बिल बढ़ा के देना, लोगों को विजिलेंस झूठे विजिलेंस करना, और जो हर महाराष्ट्र में जहाँ जहाँ बिजली बिल कम है लेकिन टोरेंट में क्या करते हैं ऐसा मालूम नहीं, जो उनका लोड है वो अचानक बढ़ाते हैं, लोगों का यूनिट बढ़ जाता है और लोगों का बिल ज़्यादा आता है। आज उधर गरीब लोग पूरे त्रस्त हुए हैं, क्योंकि उनको कहना है कि आज गरीब 10-12 हज़ार रुपये पगार में वो अपने बच्चों को पढ़ाएगा या टोरेंट का 2 या 3 हज़ार या 4 हज़ार बिल भरेगा, इतना बिल लोगों को आ रहा है। इसके लिए पूरी भिवंडी की जनता रोड पे उतरी है। 14 तारीख को भी उनका मोर्चा हुआ तो सब रोड पे उतरे थे टोरेंट के खिलाफ, आज भी मोर्चा है, हमेशा टोरेंट के खिलाफ मोर्चा आता है। इसके लिए हमने शासन से गुजारिश की है, जिसके टोरेंट के जो जो गलत काम है, जो गलत तरीके से लोगों को बिल थोपा जा रहा है, वो जल्दी से जल्दी उसका शासन कुछ उसका निर्णय ले, उसके लिए कोई अच्छा ये टोरेंट कंपनी को वहाँ से निकाला जाए और कोई अच्छी कंपनी जो भिवंडी को राहत मिल जाए। इसके लिए हम आज मुख्यमंत्री जी, उप मुख्यमंत्री जी, हम सबको मिल के आज टोरेंट के खिलाफ उसका आंदोलन है आज पूरे भिवंडी में, और इधर भी हम आंदोलन कर रहे हैं और उसका निषेध कर रहे हैं।